So good morning to all of you. Hello. गुड मॉर्निंग। ओके सो इन द लास्ट पीरियड यस्टरडे वी आर डिस्कस्ड अबाउट द मीनिंग ऑफ अमलगेशन ऑफ कंपनीज, मेथड्स ऑफ कैलकुलेशन ऑफ पीसी and some related issues regarding the amalgamation of company, types of amalgamation in the nature of merger and in the nature of purchase. So merger, amalgamation in the nature of merger is not our problem part. So problems are to be not asked on the amalgamation in the nature of merger, but for the theory purpose, the amalgamation in the nature of merger is there. So I am now continue with the PPT. So screen is visible to you? No, sir. Nahi di sir. Okay, 1 minute. Nahi di sir. Parat try karto mi. आता दिसते सर नाही दिसत नाही का? माझ्या पीपीट लॅपटॉपचं स्क्रीनच नाही दिसत, काहीच नाही. सर फक्त तुम्ही दिसताय. ओके 1 मिनिट. आता दिसते. नाही सर. हो सर दिसते. हा दिसते सर. दिसते सर. दिसते ना? हा ओके ओके. ते थोडस टायमिंग घेत असेल. ओके ओपन व्हायला त्याची. So is it feasible now? Yes, sir. Okay. So yesterday's
points are to be seen on the screen or the in the PPT. And today we are start to accounting treatment in the amalgamation of the company. So preparation of accounts, which accounts are to be prepared in the books of old company, that means which company is going to be amalgamated in the another company, that is the old company. So in the books of old company, the realization account is to be opened. Now realization account is a nothing but it is a real, sorry, nominal account, like a profit and loss account or any other accounts, which may contains debit side and credit side, particulars and amount columns are to be there. So whatever may be the amalgamated issues are to be recorded, that are to be recorded in the realization account. So I am not putting you before you the format of the realization account. First, I just talk with you. Just you can give the heading in your notebook. Preparation of accounts in the books of old company. One by one you must know, and you may write whatever I am discussing here. So preparation of accounts in the books of old company, which is financially weaker and is to be purchased by the financially sound company. So realization account is having a debit and credit side of the particular recording. Now on the debit side, whatever may be the transactions or issues which are related to the amalgamation are to be recorded on the debit as well as credit side of the realization account. So one by one, again, all the points I have made here very clear. So when the old companies can maintain the books of accounts, the realization account is to be prepared. So on the debit side of the realization account, the steps which are very important in the recording of the transactions to the amalgamation are, first, transferring assets at book value to the realization account. So first step, you write in your notebook while I'm talking. Transfer the sundry assets to the realization account at book value. The book value is very important. Make the underline to the book value, because when we are calculating the PC, at that time we are considering the revised value or agreed value, which may be contains the book value also. So in the realization account, when we are transferring the sundry assets to the realization account, that are to be transferred to the realization account at book value. So the recording is made realization account debit to sundry assets. That is the entry, realization account debit to sundry assets. And in the sundry assets, whatever may be the assets are to be shown in the balance sheet of the old company, that are to be recorded here to sundry assets and underline, then plant and machinery, whatever may be, land and building, then motor vehicles, then furniture and fixtures, sundry debtors, stock. So whatever may be the assets are shown in the old balance sheet, that are to be recorded at book value on the debit side of the realization account. So this is the first step to sundry assets, underline, and various assets as per the balance sheet sequence are to be recorded on debit side one by one, and the total
is to be recorded amount of the particular book value, not the revised value. Book value is to be recorded on the debit side of the realization account. Then the second step is recording the sundry liabilities on the credit side of the realization account. So if the assets are recorded on the debit side, ultimately liabilities are to be recorded on the credit side. So again, their entry is made sundry liabilities account debit to realization. That means by sundry liabilities, under that creditors, bills payables, bank overdraft, and other liabilities which are to be shown in the balance sheet of the old company, that are to be recorded here. So this is the second step. Then the third step is recording of PC on the credit side of realization account. So PC is to be recorded on the credit side of the realization account. That is, the recording is made by new company account. The new company means whatever may be the name of the company, that we can write here. But for the discussion, we can say here on the credit side of the realization account by new company account into bracket PC. The purchase consideration, whatever may be we are calculated, that is to be recorded here. Whatever may be the amount, 3 lakhs, 50,000, 5 lakhs, 6 lakhs, whatever may be, that is to be recorded on the credit side of the realization account. Then new company account is also opened. After the realization account, new company account is opened. Now I am not telling you all the accounts at a time, but as per the discussion, when the accounts are comes, I am telling you that next account is to be opened. That is a new company account. That is ABC new company account. There are also debit and credit sides, particulars and amounts. Now on the credit side of the realization account, we have recorded by new company account into bracket PC. Then another effect to the new company account is on the debit side of the new company account to realization account into bracket PC. Whatever amount we have recorded on the credit side of the realization account, that is to be recorded on the debit side of new company account. 3 lakhs, 50,000, 5 lakhs, 7 lakhs, whatever may be. Then if some assets are not taken over by the new company, if these are taken over by the partners, if some assets are not taken over by the new company, then these are to be taken over by the shareholders, not the partners. Partners in the case of partnership firm, but in the case of company, the shareholders. Then the assets which are not to be taken over are to be transferred to shareholders account. So entry is made shareholders account debit to realization account. That means on the credit side of the realization account, recording is made by shareholders account. And into bracket, any asset name which is not taken over, that can be mentioned into bracket. Suppose land and building is not taken over, then we can record by shareholders account into bracket asset taken over by partner and which is not taken over by the new company. So this is to be recorded. Again, the shareholders account is opened, and if we are recording here on the realization account credit side by shareholders account, then to the shareholders account we can record it to realization account into bracket asset taken over by the partner. So double entry system, you can make very clear, keep in mind, once any recording is made on the credit side,
ultimately for the another account it is to be on the debit side. This is the principle of account, basic thing in the accounting, and there is no any, we can say, cleverness is required. Realization account jar credit la tumhi buy shareholders manat asal into bracket asset taken over tanni getle asel tar shareholder cha debit la to realization account he andhrya manasani sudha sangitle paaje tyala jar disla nahi account तरी एकाच्या क्रेडिटला जर असेल तर दुसऱ्याच्या डेबिटला त्याची नोंद होईल. आता काही लायबिलिटीज म्हणजे पेड केल्या असेट म्हणजे पार्टनरने सॉरी शेअर होल्डर्सनी घेतल्या तर आपण क्रेडिटला घेतो. आता लायबिलिटीज घेत नाहीत त्या पेड केल्या जातात. म्हणजे इफ द लायबिलिटीज आर पेड then the entry is to be made on the debit side of the realization account to bank account. So entry is realization account debit to bank account into bracket liabilities paid. Paid kela manje paise janar manun to bank. Ani realization cha sandarbhat amalgamation cha sandarbhat asliamule realization account debit to bank into bracket liabilities paid. ज्या लायबिलिटीज असतील तेवढ्या लायबिलिटी तिथं नोंदवायच्या असतात. नाऊ अनदर स्टेप. आता ह्या स्टेप तुमच्या तुम्ही लिहून घ्यायच्या आहेत. आता मी पहिल्यांदा सन्डरी असेट ट्रान्सफर, सन्डरी लायबिलिटीज ट्रान्सफर, देन टीसी रेकॉर्डेड, देन असेट नॉट टेकन ओव्हर बाय द कंपनी बट ट्रान्सफर टू शेअर होल्डर्स अकाउंट, देन लायबिलिटीज पेड पाचवी, नंतर सहावी जी आहे ते असेट्स सोल्ड. आता काही असेट्स न्यू कंपनी पण घेत नाही, पार्टनर पण घेत नाही, अशा वेळेला ती सोल्ड केली जाते. तो असेट सोल्ड केल्यानंतर पैसे येतील. तो एंट्री इज टू बी मेड बँक अकाउंट डेबिट टू रिलायझेशन अकाउंट, म्हणजे बाय बँक अकाउंट म्हणायचं आणि इन टू ब्रॅकेट असेट्स सोल्ड, जेवढी विकलेली असेल तेवढी व्हॅल्यू लिहायची. आणि बँक अकाउंट पुन्हा आपण ओपन करणार आहोत. बँक अकाउंट सुद्धा ओपन करताना जर आपण लायबिलिटी पेड केला तर आपण टू बँक म्हणतोय, रिलायझेशनच्या डेबिटला टू बँक म्हणतोय, तर बँक अकाउंटच्या क्रेडिटला येईल बाय रिलायझेशन इन टू ब्रॅकेट असेट पेड. आता पैसे आले असेट विकल्यानंतर आपण रिलायझेशनच्या क्रेडिटला म्हणतोय बाय बँक इन टू ब्रॅकेट असेट सोल्ड, अमाऊंट जी असेल तर बँक अकाउंटच्या डेबिटला येईल टू रिलायझेशन इन टू ब्रॅकेट असेट सोल्ड, जी रक्कम इकडे क्रेडिटला होती तीच रक्कम दुसऱ्या अकाउंटला डेबिटला लिहिली जाईल. हे फार सोपं आहे. अकाउंट म्हणजे इतकं सोपं आहे, फक्त आपण ते लक्षात घेत नाही. एकाच्या डेबिटला लिहिलं की दुसऱ्याच्या क्रेडिटला त्याची एंट्री होते, त्याचं रेकॉर्डिंग होतं. हे 11वी पासून आपण शिकत आलेलो आहोत. आता आपण बीकॉम होणार आहोत, त्यामुळं बेसिक थिंग्स मस्ट बी केप्ट इन माइंड. असं विचारायला नको की सर रिलायझेशन अकाउंटच्या क्रेडिटला तुम्ही बाय बँक म्हटलं आणि असेट सोल्ड म्हटलात तर मग तुम्ही ऑटोमॅटिकली लिहिलं पाहिजे बँक अकाउंटच्या डेबिटला टू रिलायझेशन अकाउंट आणि इन टू ब्रॅकेट असेट सोल्ड. म्हणजे मला विसरलो तरी मी तुम्ही असं सांगितलं पाहिजे सर एकाचीच आपण एंट्री केलेली आहे, एकाच क्रेडिटला घेतलंय, दुसऱ्याच्या डेबिटला घेतलं नाही. आणि जेव्हा आपण हे सगळं करतो आणि एखादी इंट्रेस्ट राहते आपले आणि आपण जेव्हा टोटल करतो तेव्हा आपलं अकाउंट टॅली होत नाही, मग आपल्या लक्षात येतं एकाच्या क्रेडिटला घेतलं होतं ते दुसऱ्याच्या डेबिटला घेतलेलं नाही. हे माझ्याकडून जरी समजा विसरलं, आय फॉरगॉट इट, बट वेन यू राईट ऑन द क्रेडिट साइड बाय बँक अकाउंट देन to the bank account you ultimately write to the debit side to realization account into bracket asset sold ani ikadchi ji rakkam asel credit chi by bank chi tevdich realization bank account cha debit la to realization chi rakkam asel hi ani ti rakkam ajibat badlat nahi 10000 asel tar debit la 10000 asel apan navin shodh lavayche nahi ta amount ghenyacha babti madhe tar ashi hi सोपी पद्धत आहे. फार सोप्या पद्धतीनं हे अकाउंट समजून घ्यायचं असतं.
नुसतं लिहून घ्यायचं नसतं. अकाउंट इज अ नॉट ए नोट डाऊन सब्जेक्ट, इट इज अ अंडरस्टँडिंग, समजून घेण्याचा विषय आहे. आणि हे बेसिक आपल्याला फार जुन्या पद्धतीनं 11वी पासूनच माहिती आहे, तरी देखील मी त्या लेवलला जाऊन शिकवतो. खर तर यूजी लेवलला तुम्ही डीपी कॉम ला आल्यानंतर सगळ्या बेसिक गोष्टी मी सांगायला नको आहेत, पण मी सांगतो. चला, आपल्या मुलांच्या दृष्टीनं आपल्याला ते अजून सोपं होईल, पण तुम्हीच ह्या गोष्टी सगळ्या बघायच्या असतात. सो ही 5-6 स्टेप झाली. आता रिलायझेशन एक्सपेन्सेस पेड केले असतील, रिलायझेशन एक्सपेन्सेस पेड, तर पेड केले म्हणजे बँक अकाउंटला क्रेडिट मिळेल. तो रिलायझेशन अकाउंट डेबिट टू बँक इंटू ब्रॅकेट रिलायझेशन एक्सपेन्सेस पेड 2000, 3000, 5000 जे काय असतील ते रिलायझेशनच्या डेबिटला टू बँक अकाउंट असं लिहिलं जाईल. आणि बँक अकाउंटच्या क्रेडिटला येईल बाय रिलायझेशन अकाउंट, तिथं जे इंटू ब्रॅकेट रिलायझेशन एक्सपेन्सेस लिहिले तसेच बँक अकाउंटच्या क्रेडिटला सुद्धा बाय रिलायझेशन इंटू ब्रॅकेट रिलायझेशन एक्सपेन्सेस. म्हणजे कुणाचंच कुठं राहून जात नाही, तिकडं एकदा लिहिलं की इकडं पण तेच लिहायचं, त्याच्यासाठी सेपरेट कोणा दुसरं काही लिहायची गरज नाही. अशा पद्धतीनं हे अकाउंट आपल्याला रिलायझेशनचं नोंदवावं लागतं. आणि सगळ्या नोंदी झाल्या, आता रिलायझेशन अकाउंट क्लोज करायचं. रिलायझेशन अकाउंट क्लोज करताना डेबिट साइड कमी असेल आणि क्रेडिट साइड जास्त असेल, एक आपल्याला ते टोटल केल्याशिवाय समजणार नाही विच साइड इज एक्सेस दॅन अनदर साइड. सपोज द क्रेडिट साइड इज एक्सेस, समजा 15 लाख रुपये क्रेडिट साइडला टोटल आली आणि इकडे कमी असेल, 13 लाखच त्याची टोटल असेल, तर 2 लाख हा प्रॉफिट असेल आणि तो प्रॉफिट हा शेअर होल्डर्सच्या अकाउंटला ट्रान्सफर केला जाईल टू शेअर होल्डर्स अकाउंट 2 लाख. आणि पुन्हा शेअर होल्डर्स अकाउंटच्या क्रेडिटला लिहिलं जाईल बाय रिलायझेशन अकाउंट इंटू ब्रॅकेट प्रॉफिट 2 लाख. आता जर विरुद्ध सिच्युएशन असेल, डेबिट जास्त आहे रिलायझेशन अकाउंटची आणि क्रेडिट कमी असेल, आता उलट चित्र करूया, इकडे डेबिटची 10 लाख आहे आणि क्रेडिटची 8 लाख आहे, जो 2 लाखाचा फरक आहे दॅट इज अ लॉस, रिलायझेशन लॉस, आणि दॅट इज टू बी ट्रान्सफर टू बाय इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट इंटू ब्रॅकेट लॉस 2 लाख. आणि हा लॉस इक्विटी शेअर होल्डरच्या डेबिटला लिहिला जाईल टू रिलायझेशन अकाउंट इंटू ब्रॅकेट लॉस. आणि मग बाकीच्या सगळ्या, पहिलं अकाउंट क्लोज झालं. नंतर न्यू कंपनी अकाउंट आहे, ते न्यू कंपनी अकाउंट पी सी आपण कसा देणार आहोत, हाऊ द पी सी इज टू बी सेटल्ड, हाऊ द पी सी इज टू बी डिस्चार्ज, सेटल्ड अँड डिस्चार्ज, पी सी इज डिस्चार्ज अँड पी सी इज सेटल्ड, हे दोन्ही एकच आहेत. म्हणजे न्यू कंपनी अकाउंटच्या डेबिटला तुम्ही जे लिहिलंय टू रिलायझेशन अकाउंट इंटू ब्रॅकेट पी सी 5 लाख 10 लाख जो असेल, त्याच्या क्रेडिटला पुन्हा बाय इक्विटी शेअर्स जे काय असतील ते, बाय डिबेंचर्स जे काय असतील ते, बाय कॅश जे काय असतील ते, अशा पद्धतीनं 10 लाख रुपये तिकडे क्रेडिटला त्याची टोटल येईल. इक्विटी शेअर समजा 4 लाख आहेत, डिबेंचर्स 4 लाख आहेत आणि रिमेनिंग अमाऊंट कॅश ही 2 लाख असेल, तर 10 लाख त्याची टोटल येईल. आता पुन्हा ह्याचे क्रेडिटला जे आपण इथं लिहिले बाय इक्विटी शेअर्स इन न्यू कंपनी अकाउंट, पुन्हा इक्विटी शेअर्स इन न्यू कंपनी अकाउंट ओपन करायचं, इक्विटी शेअर्स इन न्यू कंपनी अकाउंट सेपरेट ओपन करायचं आणि त्याच्या डेबिटला लिहायचं टू न्यू कंपनी अकाउंट, इकडे जे 4 लाख होते ते 4 लाख लिहायचं. डिबेंचर्सच्या फॉर्ममध्ये दिले असतील, पुन्हा डिबेंचर्स अकाउंट ओपन करायचं, त्याच्या डेबिटला लिहायचं टू न्यू कंपनी अकाउंट 4 लाख. आणि कॅश अकाउंट तर ऑलरेडी आपलं ओपनच आहे, कॅश अकाउंटच्या पुन्हा डेबिटला येईल टू न्यू कंपनी अकाउंट 2 लाख रुपये. अशा पद्धतीने ह्या नोंदी होतील. आता इक्विटी शेअर होल्डर्सचा
जो काही बॅलन्स दिलेला असेल, इक्विटी शेअर कॅपिटलचा जो बॅलन्स दिलेला असेल तो बॅलन्स पहिल्यांदा आपल्याला इक्विटी शेअर होल्डरच्या कुठे घ्यायचा, डेबिटला घ्यायचा की क्रेडिटला घ्यायचा? सोपं उत्तर आहे, विचार करायला फार लावणार नाही. बॅलन्स बाय काय लिहिला जाईल? शेअर कॅपिटल आपण कुठल्या साइडला लिहितो बॅलन्स शीटच्या? उत्तर द्या. शेअर कॅपिटल आपण बॅलन्स शीटच्या कुठल्या साइडला लिहितो? दिलेलं असतं प्रॉब्लेम मध्ये. कुठं लिहिलेलं असतं? ऐकायला येतंय का? बॅलन्स शीट तुमच्या डोळ्यासमोर आणा आणि इक्विटी शेअर कॅपिटल कुठल्या बाजूला असत ऐकायला येतंय का? लायबिलिटी साइड. हा, लायबिलिटी साइड. तर मग काय एवढा उशीर घेताय तुम्ही? ऐकत नाही का काय होत? आवाज येत नव्हता, नेटवर्क इश्यू होतो मला. बाकीचे आहेत ना? बाकीचे कोण कोण आहेत? बाकीच्यांनी आपली आपली नाव सांगा. कोण कोण आहेत? तन्वी झाली, अजून कोण आहेत? एकाच्याने नाव सांगा. मनीष नाईक. मनीष नाईक. कुठं लिहितो आपण शेअर कॅपिटल? लायबिलिटी साइड. हा, मग लायबिलिटी साइडचा बॅलन्स कुठला असतो? डेबिट. अरे वा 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 वा, उलटी उत्तर द्यायला म्हणलं की आपण फार तज्ञ आहोत. असेटचा बॅलन्स डेबिट असतो आणि लायबिलिटीचा बॅलन्स नेहमी क्रेडिट असतो. ट्रायल बॅलन्स बघा बरं, क्रेडिटर्स आपण कुठल्या साइडला लिहितो ट्रायल बॅलन्स मध्ये, डेबिटला का क्रेडिटला? ट्रायल बॅलन्स माहिती आहे ना, ज्याला दोन साइड असतात, डेबिट अमाउंट, क्रेडिट अमाउंट. आणि प्लांट अँड मशिनरी असेल तर त्याची रक्कम आपण डेबिट अमाउंटला लिहितो 2 लाख, लँड अँड बिल्डिंग असेल तर 3 लाख, प्लांट अँड मशिनरी असेल तर 2 लाख डेबिटला लिहितो. आणि शेअर कॅपिटल आपण कुठं लिहितो? दोन कॉलम असतात का नाही ट्रायल बॅलन्सचे, ते क्रेडिट साइडला आपण लिहितो. त्यामुळं शेअर कॅपिटलचा बॅलन्स हा क्रेडिट असतो. डेबिट म्हणणारा चुकीचा आहे. आलं का बाळा लक्षात? मनीष, हा, डोळ्यासमोर आणायचं लगेच, ट्रायल बॅलन्स आपल्या डोळ्यासमोर आणायचं. शेअर कॅपिटल क्रेडिटला बॅलन्स असतो, क्रेडिटर्सला कुठला बॅलन्स असतो? क्रेडिटर्स ट्रायल बॅलन्स मध्ये कुठल्या बॅलन्स मध्ये लिहिले जाते? शेअर कॅपिटल जसं आहे तसंच ती लायबिलिटी साइडला आहे ना. क्रेडिटर्स लायबिलिटी साइड, क्रेडिट बॅलन्स, बँक ओव्हरड्राफ्ट क्रेडिट बॅलन्स, लोन क्रेडिट बॅलन्स, डिबेंचर क्रेडिट बॅलन्स, जे लायबिलिटीला आहेत ना, लायबिलिटीला बघा बॅलन्स शीट असं डोळ्यासमोर आणा. त्याच्यात काय काय क्रेडिट लायबिलिटी साइडला असतं त्याचे सगळ्यांचे बॅलन्स डेबिट असतात. आणि असेट साइडला जे दिलेले असतात राईट हँड साइडला त्या सगळ्यांचे बॅलन्स डेबिट असतात. हे बेसिक लक्षात ठेवा बाबा, नाहीतर तुमचा अकाउंट शिकण्यात काहीच अर्थ नाही. मला तळमळ वाटते, मला वाईट वाटत की तुम्हाला साध्या साध्या गोष्टी, तुम्हाला डोकं का चालत नाही, तुमचं विचार का करत नाही तुम्ही? सगळं मी सांगितल्यावर लगेच तुम्हाला वाटतं हा हे बरोबर आहे. अरे हे कसं, जरी कुणी जरी विचारलं का ना, ही माझी तळमळ आहे बाळानो. तुमच्यावर मी रागावतोय, तुमच्यावर मी काहीतरी खेकसतोय असं नाही. ऑल द लायबिलिटीज आर हॅव्हिंग क्रेडिट बॅलन्सेस या फुवायला सांगितलं होतं मी. सांगितलं होतं का या फुवायला? ऑल द लायबिलिटीज आर हॅव्हिंग क्रेडिट बॅलन्सेस
and all the assets are having debit balances. ह्याच ट्यूनिंग मध्ये सांगितलं होतं. हे लक्षात घ्या बरं का, माझा तुमच्यावर आरोप नाही पण तुम्ही लक्षात घेत नाही. हे माझं दुखणं आहे, हे माझं दुःख आहे, तेवढं नका करू बाळानो. तुम्हाला कुणी जरी विचारलं का नाही तर लगेच आता मी काय सांगितलं तुम्हाला इथे की शेअर होल्डर्स इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंटच्या कुठल्या साईडला बॅलन्स ब्रॉट डाऊन लिहायचं, कुठल्या साईडला लिहायचं, बाय इक्विटी शेअर कॅपिटल. आता क्रेडिट म्हणल्यावर क्रेडिट बॅलन्स आला की नाही, बाय बॅलन्स किंवा बाय इक्विटी शेअर कॅपिटल जे असेल ते. एवढं सांगून रामाची सीता जर आपल्याला कळत नसेल अवघड आहे, फार अवघड आहे. आणि बोलत नाही हे तर सगळ्यात अवघड आहे. माझ्या तुम्हाला भावना कळत असतील, सर असे का तळमळीनं आपल्याविषयी बोलतात, तुम्ही माझी तळमळ लक्षात घेत नाही. म्हणजे माझं अकाउंट शिकवल्याचं चीज झालं असं मला वाटत नाही, फक्त तुम्ही तेवढ्या पुरतं परीक्षेपुरतं लक्षात ठेवतात की एवढा आपल्याला आलं, आपण एवढी मार्क मिळवले की आपण अकाउंट मधले तज्ज्ञ झालो. नाही बाळानो, अकाउंट मधला तज्ज्ञ होण्यासाठी बेसिक लागतं आणि ते बेसिक देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो, तुम्ही ते बेसिकच विसरता, तुमच्या शिकण्याला अर्थ नाही. तर इक्विटी शेअर होल्डरच्या क्रेडिटला बाय इक्विटी शेअर कॅपिटल बॅलन्स लिहिलं जाईल. आता पुन्हा जनरल रिझर्व वगैरे अशा लायबिलिटी साइडला दिलेले असतील, बघा मी काय म्हणतोय, जनरल रिझर्व प्रॉफिट अँड लॉस अकाउंट त्याचा बॅलन्स जनरल रिझर्वच्याच खाली दिलेला असेल तर ह्याला जे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलेलं असतं, जनरल रिझर्व दिलेलं असतं, रिझर्व अँड सरप्लस दिलेलं असतं, हे सगळं लायबिलिटीला असतं. ते पुन्हा अनडिस्ट्रीब्युटेड प्रॉफिट आर टू बी ट्रान्सफर टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट क्रेडिट साइड. जसं आपण शेअर कॅपिटल क्रेडिटला घेतलं तसं जनरल रिझर्व, रिझर्व अँड सरप्लस, बाकीचे काही पी अँड एल अकाउंट बॅलन्स दिला असेल तर हे सगळेच्या सगळे इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंटच्या क्रेडिटला घ्यायचे, बाय जनरल रिझर्व, बाय कंटिंजन्सी रिझर्व, बाय प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, मग त्या रकमा तिकडे क्रेडिटला इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंटच्या घ्यायच्या. आता माझ्या डोक्यात एवढं आहे, एवढं मी सांगतोय ते तुमच्या डोक्यात बसावं. आता माझ्याकडे एक चिटोरी सुद्धा नाही माझ्या समोर, हे फक्त पीपीटी आहे आणि त्याच्यात फक्त रिलायझेशन अकाउंट मी लिहिलंय, बाकीचं काही लिहिलेलं नाही त्याच्यात, पण हे बेसिक असतं. मग एकदा का आपण हे सगळे ट्रान्सफर केले की रिलायझेशन अकाउंटचा जो प्रॉफिट असेल डेबिट साईडला आपण टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट म्हटलं तर इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंटच्या क्रेडिटला येईल बाय रिलायझेशन इन टू ब्रॅकेट प्रॉफिट, तो इथं नोंदवायचा. आणि जर बाय इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट इन टू ब्रॅकेट लॉस म्हटलेला असेल तर इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंटच्या डेबिटला येईल, एकाच्या क्रेडिटला म्हणले की दुसऱ्याच्या डेबिटला येईल, टू रिलायझेशन अकाउंट इन टू ब्रॅकेट लॉस, आणि तो लॉस हा त्या ठिकाणी लिहायचा आहे, लिहावा लागतो. अकाउंटिंग प्रिन्सिपल नुसार आपण तसं करत असतो. आता हे झालं रिलायझेशन अकाउंटच. आता बँक अकाउंटचे सगळे व्यवहार आपण बघितले, इक्विटी शेअर होल्डर, न्यू कंपनी अकाउंट, त्यानंतर शेअर्स ऑफ न्यू कंपनी अकाउंट. शेअर्स ऑफ न्यू कंपनी अकाउंटच अकाउंट क्लोज करताना त्याचा बॅलन्स हा इक्विटी शेअर होल्डरला ट्रान्सफर करायचा आणि मग त्याची नोंद तिकडे इक्विटी शेअर होल्डरला होईल. सगळ्यात शेवटी जे अकाउंट क्लोज करायचं आहे ते बँक अकाउंट ऑटोमॅटिक टॅली झालं पाहिजे. मग तुमचं न्यू कंपनी अकाउंट टॅली झालं, न्यू इक्विटी शेअर्स इन न्यू कंपनी अकाउंट टॅली झालं, शेअर होल्डर्स अकाउंट टॅली झालं, शेवटी जे अकाउंट टॅली होतं ते बँक अकाउंट, आणि ते ऑटोमॅटिक डेबिट क्रेडिट इक्वल येतं. तेव्हा आपण समजायचं की आपला रिलायझेशन अकाउंट, कंपनी न्यू कंपनी अकाउंट, न्यू कंपनी शेअर्स अकाउंट
बँक अकाउंट शेअर होल्डर्स अकाउंट हे सगळे बरोबर झाले, जर बँक अकाउंट आपला ऑटोमॅटिक टॅली झाला नाही तर आपली गडबड झाली असं समजायचं आणि तिथे आपण आपली मार्क्स लूज करायची. ऑटोमॅटिक टॅली झालं तर त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? हे झालं समजा रिलायझेशनच्या अकाउंटच्या संदर्भामध्ये. आता हे सगळे अकाउंट मी पुढे सांगतोय. आता न्यू कंपनी अकाउंट ओपन केलं होतं मी पुढची, आता मुद्दाम उशिरा पीपीटी ओपन केली. मला फक्त त्या रिलायझेशन अकाउंटवरून हे सगळं सांगायचं होतं. आहे का? मी बोललोय ते आहे इथं सगळं. न्यू कंपनी अकाउंट आहे, इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट आहे, इक्विटी शेअर्स इन न्यू कंपनी अकाउंट आहे, बँक अकाउंट जर ओपन करायला सांगितलं तर त्या पद्धतीनं करायचं. तर असे हे इन द बुक्स ऑफ ओल्ड कंपनी हे आपल्याला अकाउंट ओपन करावे लागतात. ही झाली ट्रीटमेंट, अकाउंटिंग ट्रीटमेंट इन द बुक्स ऑफ ओल्ड कंपनी. लिहून घेताय तुम्ही का नुसतं ऐकताय? लिहून घेताय? हो सर. हा, लिहून घ्या रे, म्हणजे तुम्हालाच सोपं होईल. मी काल सांगितलं का नाही, तुम्ही नाही जर लिहून घेतलं का नाही, तुम्ही काल ऐकलेलं मी आज जर विचारलं तर तुम्हाला येणार नाही याची मला किती टक्के खात्री आहे? तशी खात्री तुम्ही मला तुमच्या उत्तरातून दिली पाहिजे. सर आम्ही विसरत नाही. आता तुम्हाला मी ट्रायल बॅलन्स सांगितलं. ट्रायल बॅलन्सचा कुठला बॅलन्स क्रेडिट असतो आणि कुठला बॅलन्स डेबिट असतो हे जर एकाच वाक्यात उत्तर द्यायचं असेल तर ऑल दी असेट्स आर हॅविंग डेबिट बॅलन्सेस, ऑल दी एक्सपेन्सेस अँड लॉसेस आर हॅविंग डेबिट बॅलन्सेस हे त्याचं उत्तर आहे. अँड ऑल द लायबिलिटीज आर हॅविंग क्रेडिट बॅलन्सेस अँड ऑल द इन्कम्स आर हॅविंग क्रेडिट बॅलन्सेस. रेंट रिसिव्ड आपण कुठं लिहितो ट्रायल बॅलन्समध्ये? रेंट रिसिव्हला कुठला बॅलन्स असतो? आता सांगितले मी ऑल द इन्कम्स आर हॅव्हिंग क्रेडिट बॅलन्सेस. रेंट रिसिव्ड म्हणजे इन्कम झालं, डिव्हिडंड रिसिव्ड इन्कम झालं, सॅलरी रिसिव्ड इन्कम झालं. ऑल द इन्कम्स आर हॅव्हिंग क्रेडिट बॅलन्सेस हे फार लक्षात ठेवायच्या गोष्टी नाहीत. ह्याला फार डोकं लागतंय असंही नाही. आपल्या नुसत्या चालता चालता बोलता बोलता तुम्ही जर ट्रायल बॅलन्स बघा एखाद्या पुस्तकातलं उघडून, तुम्हाला असेटचे बॅलन्स डेबिट दिसतील. जेवढे एक्सपेन्सेस असतील, सॅलरी, लाईट बिल, ॲडव्हर्टाइजमेंट, आणखीन काही कुठले एक्सपेंडिचर, सगळ्यांचे बॅलन्स डेबिट असतात. आणि ऑल लायबिलिटीज आर हॅव्हिंग क्रेडिटर्स क्रेडिट बॅलन्स, बिल्स पेएबल क्रेडिट बॅलन्स, बँक ओव्हरड्राफ्ट क्रेडिट बॅलन्स, बाकीचे इन्कम जे असतील रेंट रिसिव्ड क्रेडिट बॅलन्स, सॅलरी रिसिव्ड क्रेडिट बॅलन्स, आणि मग आपलं ट्रायल बॅलन्स ऑटोमॅटिक टॅली होतं. डेबिट आणि क्रेडिट बरोबर आल्या म्हणजे ट्रायल बॅलन्स बरोबर झाला हे लक्षात ठेवा. ट्रायल बॅलन्स हा आरसा असतो. डेबिट बॅलन्स कुणाचे, क्रेडिट बॅलन्स कुणाचे एकाच वाक्यात ऑल द असेट्स आर हॅव्हिंग डेबिट बॅलन्सेस, ऑल द एक्सपेन्सेस आर हॅव्हिंग डेबिट बॅलन्सेस, ऑल द लायबिलिटीज आर हॅव्हिंग क्रेडिट बॅलन्सेस, ऑल द इन्कम्स आर हॅव्हिंग क्रेडिट बॅलन्सेस. हे असं घरी बसून असं बोट हलवून माझ्यासारखं बोला म्हणजे तुम्ही टीचर व्हाल. येड एखाद्या घरच्यानी म्हणू दे याला वेड लागले काय अशी बोट हलवायला लागली. ऑल द असेट्स आर हॅव्हिंग डेबिट बॅलन्सेस, ऑल दी एक्सपेन्सेस आर हॅव्हिंग डेबिट. आपल्या अकाउंटन्सीचे नियम काय सांगतात? अकाउंटन्सीचे अकाउंट थ्री टाइप्स ऑफ अकाउंट असतात, है की नाही? रिअल अकाउंट, नॉमिनल अकाउंट आणि पर्सनल अकाउंट. हे सगळं आपल्याला सांगतं ते. हे बेसिक सगळ्या गोष्टी आपल्याला आठवायच्या असतात. अकाउंट मध्ये आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सोबत असल्या पाहिजेत, तर मग आपण खऱ्या अर्थानं अकाउंट शिकलो. अकाउंट आपल्याला नॉलेज आलं. शिकणं आणि नॉलेज असणं ह्याच्यात फरक आहे. शिकला म्हणजे मी काल सांगितलं का नाही उदाहरण, एक ग्रुप आहे 100 पैकी 100 मार्क मिळाले,
आणि त्यांना जर आता उद्या मी विचारलं पाचव्या सेमिस्टर मधलं काय, त्यांना काहीच सांगता येणार नाही. दॅट इज नॉट द नॉलेज. 100 पैकी 100 मार्क मिळवले. कशी मिळवली? मिस अप्रोप्रिएशन केलं, एकत्रित बसले, कॉप्या केल्या, गुगलवरनं जाऊन उत्तर शोधली. अरे ह्याला हे आत्मिक समाधान म्हणजे तात्पुरतं समाधान असतं, ज्याला आपण लॉंग लाईफ सॅटिस्फॅक्शन म्हणतो ना, ते लॉंग लाईफ सॅटिस्फॅक्शन हे आपल्या नॉलेजमधनं येतं. नॉलेज माणसाला किती आहे हे फार महत्वाचं असतं, मार्क्स किती आहेत हे महत्वाचं नाही. तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा इंटरव्ह्यूला जाल ना, मी प्रत्येक वेळेला सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर एखाद्या माझ्यासारख्या इंटरव्ह्यू घेणाऱ्या माणसाने विचारलं की बाळानो व्हॉट इज ट्रायल बॅलन्स, काय उत्तर द्याल तुम्ही? समजा मी तुमची इंटरव्ह्यू घेतोय, व्हॉट इज ट्रायल बॅलन्स? एकाच वाक्यात उत्तर द्यायचं असतं. व्हॉट इज बॅलन्स शीट? जास्त तुमच्याकडून ते अपेक्षा करणार नाही, तुम्हाला तिथंच पकडतील. व्हॉट इज बॅलन्स शीट? बॅलन्स शीट इज अ स्टेटमेंट ऑफ असेट्स अँड लायबिलिटी, झालं ह्याचं उत्तर. काय उत्तर आहे? बॅलन्स शीट इज अ स्टेटमेंट ऑफ असेट्स अँड लायबिलिटीज ऑफ द बिझनेस. तुम्ही जर म्हणला बॅलन्स शीट, बॅलन्स शीट तू म्हणतील आता शीट, तू नको आता आम्हाला नको पाहिजे, तू तसाच शीट, घरीच शीट, आमच्या कंपनीमध्ये तुला जागा नाही. बॅलन्स शीट इज अ स्टेटमेंट ऑफ असेट्स अँड लायबिलिटी. तुम्हाला मी एफ वाय मध्ये हे सांगितलंय सगळं, मला आठवतंय. व्हॉट इज ट्रायल बॅलन्स मग आता? ट्रायल बॅलन्स काय सांगता येईल? व्हॉट इज ट्रायल बॅलन्स? ट्रायल बॅलन्स इज अ स्टेटमेंट ऑफ डेबिट अँड क्रेडिट, असेट्स अँड लायबिलिटीज, एक्सपेन्सेस अँड इन्कम्स. तेच फिरवून सांगायचंय फक्त. याला फार डोकं लागतंय किंवा काय ते पुस्तकात कुठं तुम्हाला मिळेल असंही म्हणणार नाही मी. आपणच आपले उत्तर देणारे असतो. आता एखाद्या वेळेला जर एखाद्याने विचारलं व्हॉट इज डेबिट अँड व्हॉट इज क्रेडिट, काय तुम्ही सांगणार? अकाउंटच्या रूल कडे जायचं लगेच. डेबिट व्हॉट कम्स इन अँड क्रेडिट व्हॉट गोज आउट, लगेच नियमाकडे जायचं. तुम्ही जर म्हणलं व्हॉट इज डेबिट, आता काय डेबिट असेल बरं, काय क्रेडिट असेल बरं, असा विचार करत बसायचं नाही, तोंडाला हात लावायचं नाही. लगेच द अकाउंटिंग रूल, डेबिट व्हॉट कम्स इन अँड क्रेडिट व्हॉट गोज आउट. डेबिट द रिसिवर, क्रेडिट द गिवर, हे सगळे नियम सांगायचे. तो माणूस म्हणेल बास तुला एवढ्यावरच मी सिलेक्ट करतो, त्याला पुढे विचारायची गरज पडत नाही. व्हॉट इज ऍडजस्टमेंट म्हटलं तर, व्हॉट इज ऍडजस्टमेंट? आज मी ह्याच्यावरच वेळ घालवतो. ऍडजस्टमेंट, व्हॉट इज ऍडजस्टमेंट? तन्वी, after the trial balance the additional information which is given that is known as adjustment. काय सोपं उत्तर आहे का नाही? What is adjustment? After the trial balance or the problem, if the additional information is given, further information is given, that is adjustment, which have the two-fold effects. Adjustment चे दोन इफेक्ट असतात. एक, लगेच तो माणूस म्हणेल ह्याला काय, अकाउंट मधला हा मस्त पैकी विद्यार्थी आहे, एकाच शब्दात कळत लगेच, एकाच शब्दात, एकाच वाक्यात, पुन्हा जास्त बोलायची गरज नाही. तर अशा ह्या गोष्टी असतात. सो ऐका बघा, तुम्हाला पटत असेल थोडस
आत्मपरीक्षण करायचं, आत्म्याला आपल्या विचारायचं वेदर आय एम लर्निंग अकाउंट फ्रॉम द बेसिक पॉइंट ऑफ व्ह्यू. अकाउंट मी मुळापासून शिकतो का, ओरिजिनल मला माहिती आहे का. आणि ह्याच गोष्टी असतात, इंटरव्ह्यूला गेलं म्हणजे तुम्हाला सगळंच विचारत कुणी बसत नाही, तर म्हणतात ताक ओळखता आलं पाहिजे, अशा पद्धतीची तुमची सिस्टम असली पाहिजे. ठीक आहे. पासिंग जर्नल एंट्रीज रिगार्डिंग, त्या मागं मी ज्या सांगितलं का नाही, आता मगाशी जे सांगित होतो का नाही त्या पहिल्या पीपीटी मध्ये, त्या सगळ्या इथं पॉइंट आलेल्या आहेत. इथं काय आलंय, पहिलं ट्रान्सफर ऑफ ऑल असेट्स थ्रू रिलायझेशन अकाउंट, ट्रान्सफर ऑफ ऑल लायबिलिटीज टू रिलायझेशन अकाउंट, रेकॉर्डिंग पीसी, रिलायझेशन एक्सपेन्सेस, सेल ऑफ असेट्स, पेमेंट ऑफ लायबिलिटीज, रेकॉर्डिंग ऑफ व्हेरियस रिझर्व्स अँड शेअर कॅपिटल, डिस्चार्ज ऑफ पीसी, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. बघा मी जे बोललोय ते सगळं इथं आहे, या पीपीटी मध्ये दिसतंय ना तुम्हाला, पण न बघता मी सगळं तुम्हाला अगोदरच सांगून टाकलंय. हे आहे की नाही, विद्वान व्हायचं असेल तर, तज्ज्ञ व्हायचं असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी फटाफट पुढच्या सांगता आल्या पाहिजेत. तर हे असं न्यू म्हणजे ओल्ड कंपनीच्या अकाउंटमध्ये हे सगळं ठेवावं लागतं. याच्यामध्ये सगळं आलंय आता, हा जर्नल एंट्री आल्या, ट्रान्सफर सन्ड्री असेट्स, ट्रान्सफर लायबिलिटीज, रेकॉर्डिंग पीसी, रिलायझेशन एक्सपेन्सेस, सेल ऑफ असेट्स, पेमेंट ऑफ लायबिलिटी, असेट टेकन ओव्हर बाय पार्टनर, ते नाही दिलं याच्यामध्ये, पण ते सगळ्याच वेळेला असेल असं नाही. जर सगळ्याच घेतल्या असतील तर टेकन ओव्हर बाय पार्टनरचा संबंध येत नाही. जर सगळ्याच घेतल्या नसतील तर मग आपल्याला कुठल्या तरी ती पार्टनरने घेतली असं ऍडजस्टमेंटमध्ये सांगितलेलं असतं, म्हणून मी तिथं त्याचा समावेश केलेला नाही. हे सगळं आपल्याकडे तयार असलं पाहिजे की का घेतलं नाही, तर ते ऑल असेट्स आर टू बी टेकन ओव्हर बाय द न्यू कंपनी, देअर इज नो एनी लायबिलिटी विच इज नॉट टू बी टेकन ओव्हर ऑर असेट नॉट टू बी टेकन ओव्हर बाय द कंपनी, हे आपल्याकडे उत्तर असलं पाहिजे. त्याला खरं आपल्याला न्याय दिला असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे हे सगळं अशा पद्धतीनं आपल्याला करावं लागतं. तर इथंच मी आता थांबतो, तुम्हाला सगळं माहिती अगदी सोप्या भाषेत सांगतोय मी, आता कधीच विसरू नका. आणि पुन्हा या अमलगमेशन मध्ये प्रिपरेशन ऑफ बॅलन्स शीट पण येणार आहे, ते व्हर्टिकल फॉर्म मध्ये असणार आहे. ते सुद्धा तुम्ही काय करत जा, जेव्हा मी एखादा टॉपिक सुरू करतो ना तेव्हा तुम्ही थोडं त्याच्याविषयीच रीडिंग करून येत जा, वाचन करून येत जा, आणि मी जर काय चुकलो तर मला तिथंच पकडत जा. सर तुम्ही हे चुकीचं सांगितलं मग असं म्हणा मला, मग मला समाधान वाटेल की माय स्टुडंट्स आर स्टडीड. नाहीतर मीच सांगतोय, मीच सगळं करतोय, तुम्ही त्याला उत्तर पण देत नाही, तुम्ही काहीच करत. मला एखाद्याने कुणीतरी आडवं लावा तर तुम्ही हे जे बोललात ते चुकीचं आहे, त्या विद्यार्थ्याची मी पाठ थोपटेन किंवा त्याला शाबासकी देईन, यस बाळा, आणि मी चाचपणी करेन. एखाद्या वेळेला मी चुकीचं बोलेन पण तुमच्याकडून ते करेक्शन होऊन आलं पाहिजे. परीक्षा घेणं माहिती असतं ना चुकीचं बोलायचं, आणि तुम्ही जर म्हणाल सर इट इज नॉट करेक्ट, देन आय विल ऍक्सेप्ट इट. मी मुद्दा म्हणून तसं चुकीचं बोललेलो असेल तर तुम्ही मला एखाद्या विद्यार्थ्यांनी सांगितलं पाहिजे सर दिस इज नॉट करेक्ट, दिस इज लाईक दिस, मग त्या विद्यार्थ्यानं खरं अकाउंट आता डोक्यामध्ये घेतलंय असं मला वाटेल. तर अशा ह्या गोष्टी आहेत. तर ह्या इन द बुक्स ऑफ ओल्ड कंपनीमध्ये हे सगळं करावं लागतं. आता इन द बुक्स ऑफ न्यू कंपनी काय काय असतं, इन द बुक्स ऑफ न्यू कंपनीमध्ये फक्त जर्नल एंट्रीज असतात. त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला बॅलन्स शीट विचारलं जातं, बॅलन्स शीट आफ्टर अमलगमेशन, जसं बॅलन्स शीट आफ्टर इंटरनल रिकन्स्ट्रक्शन, बॅलन्स शीट आफ्टर कशाच्या संदर्भातला असेल, तसं इथं अमलगमेशनच्या नंतर नवीन कंपनीच्या पुस्तकामध्ये बॅलन्स शीट कसं असेल ते आपल्याला, मग बॅलन्स शीट दाखवताना व्हर्टिकल फॉर्म ऑफ बॅलन्स शीट आपला पार्ट असला पाहिजे. इक्विटी अँड लायबिलिटीज हा पहिलं हेडिंग असेल, त्याच्यामध्ये येणाऱ्या बाकीच्या लायबिलिटीज काय आहेत ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यानंतर सेकंड हेडिंग असेल असेट्स, त्या असेट्स कुठल्या कुठल्या असतात ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. त्याच्यामधल्या अकाउंटिंग नोट्स काय आहेत
त्या अकाउंटिंग नोट सुद्धा आपल्याला तयार करता आला पाहिजे. शेअर कॅपिटल, रिझर्व्स अँड सरप्लस, बॉरोड फंड्स, अमू तमू, सगळं हे ते जे असतील ते, हे सगळं आपल्याला अगदी तोंड पाठ असलं पाहिजे. तेव्हा आपण कॉन्फिडंटली काही जरी विचारलं, जनरल एंट्री विचारला, जनरल एंट्रीला मी पुरून उरतो म्हणायचं, मी तुम्हाला तिथून पळ काढत नाही. अकाउंट विचारले, अकाउंट मी ते व्यवस्थित करणार. नवीन कंपनीच्या पुस्तकात जनरल एंट्री विचारल्या, त्याही मी करणार. नवीन कंपनीच्या पुस्तकामध्ये बॅलन्स शीट विचारलं व्हर्टिकल फॉर्म मध्ये, तेही मी करणार. आणि त्याच्यासोबत त्याच्या संदर्भातल्या असणाऱ्या अकाउंटिंग नोट्स ह्या सुद्धा मी व्यवस्थित करणार. हे एका फटक्यात सगळं सांगता आलं पाहिजे, तर आपण खरे जे अकाउंटन्सी शिकलो तो टॉपिक आपल्याला चांगला समज. हे सगळं असंच आहे, फायनल अकाउंट ऑफ द कंपनीच आपण व्हर्टिकल फॉर्म ऑफ इन्कम स्टेटमेंट बघितलं, व्हर्टिकल फॉर्म ऑफ बॅलन्स शीट बघितले, त्यांच्या अकाउंटिंग नोट्स बघितल्या. हे सगळं आपल्याला शेवटपर्यंत लक्षात राहिलं पाहिजे, नाहीतर ते इंटरनल रिकन्स्ट्रक्शन मध्ये होतं, आता अमलगमेशन मध्ये बदलले. अकाउंट कधीच बदलत नाही. कंपनी जे व्हर्टिकल फॉर्म ऑफ बॅलन्स शीट असेल ते कुठल्याही टॉपिक मध्ये तेच असेल, नाहीतर सर आपण ते इंटरनल रिकन्स्ट्रक्शन मध्ये शिकलो होतो आणि आम्हाला वाटलं ते अमलगमेशन मध्ये वेगळं असेल. असं वेगळं नाही. अकाउंटन्सी प्रिन्सिपल्स, अकाउंटन्सी पॉलिसीज, अकाउंटन्सी बेसिक थिंग्स. अमेरिकेत गेला, जपानमध्ये गेला, दक्षिण कोरियामध्ये जा, आफ्रिकेमध्ये जा, कुठेही जा, अकाउंटन्सीचे प्रिन्सिपल तेच राहतात. त्यामुळं अकाउंटन्सीच्या माणसाला फॉरेन कंट्रीमध्ये फार चांगला स्कोप असतो. पण आपण कंटेनर यार्ड सोडून कुठेच जात नाही, ही आपली शोकांतिका आहे. जपानला ह्याला त्याला कुठेही जावा तुम्ही, बाहेर अकाउंटंट म्हणून तुम्हाला इथं जर समजा 40,000 पगार मिळणार असेल तर बाहेरच्या देशामध्ये तुम्हाला 2-3 लाख महिन्याला मिळतील आणि वर्षाचं पॅकेज तुमचं वेगळं असेल. ही तुमची खरी दृष्टी असली पाहिजे, दॅट इज युअर ड्रीम. हे तुमचं स्वप्न असलं पाहिजे की मी कंटेनर यार्डात 8,000-10,000 काम करणार नाही आणि ते काम करतोय म्हणून अकाउंट पण इकडे पिरियडला पण येत नाही. बसा 10,000 रुपये आयुष्यभर घेत. कोण जातंय जपानला, कोण जातंय अमेरिकेला, जे बाहेर जाण्याची तयारी. आम्हाला इकडे बाहेर जायचं म्हणलं की वाशीला जरी म्हणलं तरी आम्हाला वाटतं नको आम्हाला तिकडची नोकरी. अरे आपण शिकतोय कसाठी? तुमचं टॅलेंट दाखवा, तुमचं स्किल दाखवा, तुमचं नॉलेज दाखवा. नॉलेज इज ऑलवेज डेव्हलप. नॉलेज कधीच कमी होत नाही माणसाचं, नॉलेज हे वाढत जातं. आणि आपण जर कंटेनर यार्डात गेलो तिथं अकाउंटन्सीचं काहीच नसेल, मग कशाला अकाउंटन्सी शिकलात? हा देखील प्रश्न त्या ठिकाणी. आपली कॅपॅबिलिटी असली पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये आपण त्याचं काय करणार? आम्हाला 3-3 लाख रुपये पगार आहे, म्हणजे आम्हाला अप्लिकेशन आहे ना. हे आम्ही शिकलो तशी जिद्द माणसानी कशी एकदम मोठी स्वप्न बघायची, छोटी स्वप्न बघायची 8,000-10,000 कंटेनर यार्ड कुठेतरी इकडं तिकडं, दॅट इज नॉट प्रॉपर. ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आता, तुम्ही टीवायला आहात, शेवटच्या टप्प्यामध्ये आहात, तुम्हाला पुढच्या वर्षीपासून करिअर घडवायचं आहे, ह्याच्यासाठी मला ते पण सांगितलं पाहिजे या दृष्टीने मी सांगतोय. तर आपला हा एकंदरीत जो भाग आहे तो परत मी आता स्क्रीनवर येतोय. सगळ्यांनी, चारच विद्यार्थी राहिले, किती होते मला माहीत नाही, पण शिकायचं तर त्या पद्धतीने आपण व्यवस्थित लक्ष घाला आणि व्यवस्थित आपण शिकूया. म्हणजे मला पण समाधान वाटलं पाहिजे. 150 असले तर मला अजून हुरूप येईल, 4 असले तरी मला काय फरक नाही. पण तो मनात कुठेतरी वाटतं 4च मुलं होती, बाकीची कुठे गेली. म्हणजे असं होऊ नये. एज्युकेशन इज एज्युकेशन. आणि एज्युकेशन, आता मी एक गोष्ट सांगतो, नर्सरीच्या शाळेमध्ये आई वडील सोडायला मुलाला जातात, एक दिवस पण त्याची शाळा बुडू देत नाहीत. काय करतंय ते? नर्सरीत जाऊन डबा खाते, गाणी बोलतंय, आई वडिलांना इकडे मोकळं सोडतंय.
आणि आपण पैसे देतो म्हणून आपण तिकडे घेऊन जातो त्याला, रिक्षा लावतो, त्याला सोडायला जातो, त्याला 3 तास 4 तास तिथं बसवतो, घरी येतो, पुन्हा घेऊन जातो. आणि हे मोठं झाल्यावरच आपण का दुर्लक्ष करतो? आपणच त्या प्रोसेस मधनं आलेलो असू, तर आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे की मी पहिलीला असताना, चौथीला असताना, दहावीला असताना जसं मी वर्गामध्ये जायचो तसं आता वरचं हायर शिक्षण घेताना तर तुम्ही जास्त अलर्ट असलं पाहिजे. जसं नॉलेज तुम्हाला उंचीचं मिळवायचं असतं तेवढं तुम्ही दक्ष असलं पाहिजे, नाहीतर मग कामच करतोय, मी ड्युटीवरच आहे, मी इकडेच आहे, मी तिकडेच आहे, मी नाही आलो, हे आपल्या आयुष्याची आपणच कुठेतरी हेळसांड करतोय आणि मग भविष्यात आपल्याला अडचणी येतात. तशा येऊ नये ह्यासाठी आपलं सगळं चाललेलं आहे. ठीक आहे, बाय.